गो हे घे. कसं झालं होतं शिरो? कसलं शिरो, त्या का चव नाही नि रव नाही. त्या दिवशी साऊथ इंडियनने सत्यनारायणाची पूजा केलं होतं ना, त्या का म्हणतात शिरो. मस्त होतं. असा काय? साऊथ इंडियन शिरो केला नव्हतो, भटान केला नव्हतो. नुसतं साखर आणि डालडा शिरवणं नाही, रव्याच्या वजना एवढा तूप घालूचा लागता. तुम्ही आणून देतास तूप? नाही नाही, डालड्याच्या बजेटमध्ये हीच चव गावतली. खाऊचं तर खावा, नाही तर वाटेक लागा. चांगलं होतं शिरो. पोहे असत चालले चालले. गो आज आहे ना जेवणात आपण आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकू. मग यो नारळ काय तुमच्यावर ओवाळून टाकू? कोकणी जेवण इज इक्वल टू नारळ, कळला? हा नारळ. नारळ पाण्याचो हा. घे हे घे. या काय गो? गावसून आंब्याची पेटी इली होती, म्हटलं 4 आंबे तुका देते. अरे वा वहिनी, देवा देवा देवा. तुम्ही पण कोकणातले ना, तुमच्याकडे नाही आहे ना आंबे? नुसते नावाचे कोकणी गो. अहो वहिनी, या वर्षी ते कलमात वांढरा शिरली हो. दरवर्षी जगातली सगळी माकडा ह्यांच्याच कलमात शिरतात, गाववाल्यांसाठी ठेवतात आणि आमच्या वाटणीची खाऊन जातात. काय अगो नुसती नावाची आंबेवाडी, गावसून करंदा पण येत नाहीत. गो घाबरावा. ह्या घेवा. ह्या काय? अडुशाचो काढो. अच्छा अडुशाचो काढो. औशी खाव वरान यो उन्हाळो संपतच नाही. या गरमीने एका तुझा जीव जाईल. ह्या घेवा. ह्या काय? कोकम सरबत. आणि ह्या काय करतो? ढवळल्यावर चांगला लागता. असा काय? दे ढवळलेला. गो काय झाला? चाललंय मी कामावर जरा अर्जंट बोलवलेला, बाहेरच जेवतोय. बाहेर कित्याक? ओ 1 मिनिट थांबा. 1 मिनिटात असं काय बनवतलं? पिठी भात आणि सुकाट. सुकाट